थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा उपस्थित राहतील. आमचे भाऊजी सुद्धा या ठिकाणी मिलिंद पाटील सुद्धा उपस्थित आहेत. तसंच आमचे या ठिकाणी उपखजिनदार मानसी जगदीश गरज साहेब कोळशी ठाणे आमचे आगरी कोळी सामाजिक संस्थेचे मॅनेजिंग कमिटीचे मेंबर आहेत. आणि तसंच आमचे एक्सरचे सुद्धा अनंत पाटील सुद्धा आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. वळूया आपण पुढच्या सामन्याकडे. बाळकुम आणि तसंच वाघबीळ दोन ठाणे जिल्ह्यामधले अत्यंत सुंदर गाव. आपण संपत वाघे यांचा आपण या ठिकाणी सत्कार घेऊया. मी राजू पाटील यांना विनंती करतो. संपत वाघे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी नवघर मास्टर्स यांच्या माध्यमातून नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी करावा. तर संपत वाघे यांना आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. संपत वाघे यांचा एक सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव करतो. हे सगळे सन्मान चिन्ह या ठिकाणी सातत्याने बघता राजूंच्या मातोश्री यांच्या स्मरणार्थ या सन्मान चिन्ह या ठिकाणी दिले जात आहेत. अतिशय सुंदर स्पर्धा, अप्रतिम आयोजन, लाईव्ह टेलिकास्ट आणि एका बाजूला आमच्या आगरी कोळी समाजातील या सगळ्या संघांना इन ॲक्शनमध्ये या ठिकाणी बघताय. तर या ठिकाणी संपत वाघे यांचा राजू पाटील सन्मान करत असताना बघताय तुम्ही. आतापर्यंत सामने जे पाहिले तुम्ही, मुर्दा विरुद्ध या ठिकाणी पहिला सामना घोडबंदर, पहिला सामना घोडबंदर संघ विजयी झाला. मीरा विरुद्ध मोरबामध्ये मोरबा संघ विजयी झाला. ओळा विरुद्ध गोडदेवमध्ये गोडदेव संघ विजयी झाला. आणि बाळकूम विरुद्ध वाघबीळ हा सामना आपण सुरू करतोय. उद्या रविवार आहे, 3 मार्च आहे. उद्या पांजू विरुद्ध उमेरमान, एक्सर ए विरुद्ध एक्सर बी नवघर त्या ठिकाणी स्वतःच्या घरच्या मैदान राजू पाटील आणि त्यांचे सहकारी कांदारपाड्यासमोर खेळतील. आणि कोळशीत आणि माळवणी असा सामना या ठिकाणी बघू शकाल. तर वाघबीळच्या संघाची लिस्ट आमच्याकडे आलेली आहे. तर दोन्ही संघाचे वाघबीळ आणि बाळकुमचे एक 12 खेळाडू असेल त्यांना आमच्याकडे पाठवावा, जेणेकरून हा सामना आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सुरू करता येईल. तर उदय वन ऑफ द डेंजरस बॅट्समॅन ऑफ टेनिस वर्ल्ड मैदानावरती अंपायरिंगच्या भूमिकेत आणि त्यांना साथ देतील ते अशोक राऊत. या आपण लिस्ट बघूया. आई एकविरा 40+ बाळकुम ठाण्याची लिस्ट आलेली आहे. याच्यामध्ये कैलास भोईर कर्णधार आहेत. त्याच्यावर संतोष भोईर, नितीन हजारे, त्याच्यानंतर भूषण भोईर, रुपेश भोईर, देवेंद्र पाटील, संतोष म्हात्रे, तुलसीदास भोईर आणि तर दीपक भोईर, इंद्रपाल जोशी आणि हेमंत भोईर आणि तसंच विक्रम भोईर आणि शशिकांत भोईर असा संघ आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघूया. दुसऱ्या बाजूला आमचा वाघबीळ जो आता अत्यंत आवडतं गाव मेगा गोंधळ, माझे अत्यंत जीवलग मित्र ज्याने टेनिस विश्वावर चंद्रकांत शिंदेनंतर सगळ्यात मोठा सक्सेस ग्राफ दाखवला टेनिस विश्व. आजही मी गुरुवार चषक मुंब्राचा विसरले नाही आहे, जेव्हा वाघबीळने लागोपाठ 3 वर्ष ती स्पर्धा जिंकली होती. आणि याच्यामध्ये गजानन दादू डाकी आणि सदानंद राम गोंधळे वाघबीळचे, तानाजी हरिश्चंद्र पाटील, हरीश्वर आत्ताराम पाटील, ज्ञानेश्वर आनंद डाकी, प्रकाश दादू पाटील आणि गणेश दादू मनेरा आमचे कॅप्टन आहेत. दीपक अशोक पाटील, ज्ञानदेव बालाराम डाकी आणि प्रयत्न भिकू मांगला आणि तसंच ज्ञान अनंत पाटील असा संघ आहे. तर वाघबीळ आणि बाळकुम हा सामना सुरू करतोय. बाळकुमचे कॅप्टन कैलास भोईर यांनी टॉस जिंकल्यानंतर फिल्डिंग घेतली आहे, आमंत्रित केलं या ठिकाणी. ते आपण बघतोय वाघबीळ या संघाला बॅटिंगसाठी. आगरी कोळी समाज यांच्या माध्यमातून ही स्पर्धा तुम्ही बघताय. आणि ही स्पर्धा आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा 2019 नवघर मास्टर्स क्रिकेट संघ ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी समाज सामाजिक संस्था मान्यता प्राप्त. आमचे सचिव या संघटनेचे भगवान पाटील आमच्यामध्ये उपस्थित आहेत. तसेच जगदीश गरज उपखजिनदार कोळशी ठाणे हे सुद्धा आमच्यामध्ये उपस्थित आहेत. या संघटनेचे अध्यक्ष आहेत ते माननीय श्री कमलेश म्हात्रे, कार्याध्यक्ष प्रकाश ठाकूर, सचिव भगवान पाटील, खजिनदार महेश मांगेला, उपाध्यक्ष केसरीनाथ भोईर, उपसचिव कैलास म्हात्रे, उपखजिनदार जगदीश गरज. आणि ठाणे विभागामध्ये जर पाहिलं तर कोळशेत, बाळकुम, वाघबीळ, ओळा हे गाव आहेत. बायंदर विभागामध्ये नवघर, गोडदेव, गोडबंदर, मीरा, बायंदर, मुर्दा, राई, मोरवा, पेनकरपाडा हे संघ खेळतात. वसई विभागामध्ये नारंगी, पांजू, उमेरमान, जीवचंद्र आणि मुंबई विभागामध्ये मालवणी, एक्सर ए, एक्सर बी, कांदारपाडा आणि दसर असे एकंदरीत 22 संघ आहेत जे खूप चांगला परफॉर्मन्स दाखवत आहेत. यावर्षी 13वी स्पर्धा आहे. अजून 13 स्पर्धा व्हायच्या आहेत. जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत तुम्ही बघू शकाल. तर जेवणाची सोय सुरू झाली आहे. आगरी कोळी समाजातील तमाम मान्यवर खेळाडू ग्रामस्थ जे आलेत सगळ्या गावातील त्यांना नम्र विनंती करतोय, नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थांमार्फत जेवणाचा लाभ घ्यावा. अतिशय सुंदर जेवण, सकाळी पोहे होते नाश्त्याला, आता जेवणाची सोय सुरू झाली आहे. राजू पाटील या ठिकाणी उपखजिनदार जगदीश गरत आणि सचिव भगवान पाटील घेऊन चाललेत आणि त्या ठिकाणी जेवणाची सोय आहे. आणि त्या जेवणाचा लाभ घ्या जेणेकरून तुम्ही अजून रिफ्रेश होऊ शकाल. मीरा युनिव्हर्सिटी नवघर अत्यंत सुंदर गाव
आणि नवघरच्याच बाजूला इंद्रलोक हा परिसर जो मीरा भाईंदर सगळ्यात एखादा लोकांवाल्यासारखा परिसर आहे इंद्रलोक, जो आता डेव्हलप होतो फार वेगाने. या इंद्रलोकमध्ये मॅनेजमेंट कॉलेजेस आहेत, याच इंद्रलोकमध्ये शाळा सुद्धा आहे, याच इंद्रलोकमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं अत्यंत नावाने सुंदर क्रीडांगण आहे. प्रतापराव सरनाईक आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून डेव्हलप केली. आणि तसंच प्रमोद महाजन सभागृह सुद्धा याच इंद्रलोकमध्ये आहे. आणि याच इंद्रलोकमध्ये मासाहेब मीनाताई ठाकरे अत्यंत सुंदर एक वास्तू सुद्धा आहे. बोलूया सामन्याकडे. स्क्वेअरला कंपेअर महेश आघाडीचे फलंदाज, संजय, भगवान, महेश सर्वात ग्रेट प्लेयर्स. साई विहारच्या माध्यमातून एक काळ गाजवलाय. साई विहार क्रिकेट क्लब आणि शिवगड क्रिकेट क्लब हे दोन नवघरचे अत्यंत दिग्गज संघ एक काळ ज्यांनी गाजवला. आणि आता आपण बाळकुम आणि वाघबिलला बघतोय. वाघबिल मेगा 11 वाघबिल या संघाने एक वर्ष राज्य केलं. आणि आता आपण बघतोय ते जय मल्हार मास्टर्स क्रिकेट संघ वाघबिल आणि आई एकविरा 40+ बाळकुम ठाणे. आई एकविराचं सुंदर देऊळ आहे. मला वाटतं मागच्या वर्षी सीझन संपल्यानंतर इकडची टुर्नामेंट झाल्यानंतर राजू आम्हाला दुसऱ्या दिवशी आई एकविराच्या देवळात घेऊन गेले आणि दर्शन झालं त्या ठिकाणी खूप सुंदर. सगळ्या आगरीकर समाजातील मान्यवर ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थांमार्फत जेवणाचा लाभ घ्या. भगवान पाटील माझ्या कॉमेंट्री बॉक्समध्ये सचिव या संघटनेचे आणि चांगले समालोचक सुद्धा आणि डॅशिंग प्लेयर, अग्रेसिव्ह प्लेयर. चेंडू पडतो, प्ले कॉल केलं. पहिला चेंडू फुलटॉस होता, गॅप मध्ये गेले, एक्स्ट्रा कव्हरला चेंडू लागतोय. 1:44 झालेत आणि प्रथम फेरीतला चौथा सामना आपण सुरू केलाय. आणि 2 धावा या ठिकाणी लागत असताना आघाडीला फलंदाज झाले ते तानाजी आणि नारायण. ठाणा एक अत्यंत वैभवशाली सांस्कृतिक सन्मानाने बसलेले एक शहर. ठाण्याने अप्रतिम खेळाडू, कलावंत, साहित्यिक, लेखक, सामाजिक कार्यकर्ते दिलेत महाराष्ट्राला. पडल्यानंतर चेंडू टर्न होते. ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आम्ही कॉमेंट्री केली. धर्मवीर आनंद दिघे स्मृती चषक माझ्या डोळ्यासमोर उभा राहते नौपाडा मैदानावर. त्यांच्या मातोश्रीच्या स्मरणात सुद्धा निर्मला दिघे स्मृती चषक खूप वर्षापूर्वी आम्ही पार पाडलं होतं. फुल टॉस आहे, ऑन साइडला प्लेस केलंय. 1 धाव पूर्ण होते. धावसंख्या सरकते 3 वर. बाळकुम आणि वाघबिल, कासार बनवली, भाईंदरपाडा, ओळा, वाघबिल, कापूरबावडी, त्याच्यानंतर बाळकुम. कॅमेरन एक स्पोर्ट्स क्लब आहे ठाण्यामध्ये, त्यांनी चांगली स्पर्धा आयोजित केली होती. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक चांगली स्पर्धा नाईटच्या रूपाने पार पाडली त्यांनी. आणि ठाणा म्हटलं की अजून एक नाव आहे क्रिकेटच्या पंचांच्या रूपाने, शंकर धोत्रे उर्फ गोट्या, डान्सिंग अंपायर. टर्न होते, लेग ब्रेक होता, मात्र जास्त बाहेर तो पिचअप झालाय आणि इनकम्प्लीट सुद्धा जास्त बाहेर होते. हीच गोष्ट लक्षात घेऊन उदय पाटील एक चांगले डेंजरस बॅट्समन. काही डेंजरस क्रिकेटर नवघरमध्ये इथे आहेत. सँडी आहे, उदय आहे, राजेश पाटील तिथून सामना बघतायत. डेंजरस क्रिकेट याच्यासाठी बोलतोय मी की हे खेळाडू मॅच विनर आहेत. कितीतरी सामने बॅकफुटला राजेश पाटीलने मारलेले षटकार माझ्या डोळ्यासमोर आहेत 40 वर्षात. वन ऑफ द डेंजरस बॅट्समॅन हू कॅन टर्न द मॅच ॲट एनी पार्ट ऑफ द मुवमेंट. तसंच उदय पाटील, सँडीचा बाळ गोपाळांचा एक फार मोठा फॅन क्लब आहे. धावसंख्या पोहोचते ती आता 7 या धावसंख्येवर. 7 फॉर नो लॉस. तानाजी पाटील आणि नारायण मैदानावरती स्ट्राईक वर येते आता. तानाजी पाटील, टीपी. ठाणा दादोजी कोंडू पौराणिक आणि अत्यंत ऐतिहासिक स्टेडियम सुसज्ज आणि समृद्ध होतं. एक चांगली माहिती देतो तुम्हाला चेंडू नंतर. चेंडू लॉफ केलाय, क्षेत्ररक्षक मागे जे असण्याची शक्यता. पहिला फलंदाज या ठिकाणी वाघबिल संघातला बाद होते. यश या ठिकाणी प्राप्त होते गोलंदाजांना आणि फर्स्ट विकेट इज डाऊन. धन्यवाद डीजे. संतोष बोर झेल टिपला तो नितीन अजारे
एक विजय हजारे अत्यंत नामांकित नाव होतं क्रिकेट विश्वातलं. दादाजी कोंडे स्टेडियम विषयी आम्ही असं माहिती देत होतो, न्यूझीलंडच्या धर्तीवर जे 4 फ्लॉट टॉवर लाईट जे आहेत ते ठाण्यामध्ये लावण्यात येते. 50 लाख रुपये त्याच्यासाठी एकनाथ शिंदेने दिलेली घोषणा आहे. आणि दुसरी गोष्ट, डिजिटल स्क्रीन 10 लाखाचा लावण्यात येते. बोलायचं तात्पर्य काय, दादाजी कोंडे स्टेडियम इंटरनॅशनल व्हेन्यू होते. भविष्यामध्ये दादाजी कोंडे स्टेडियमवर तुम्हाला IPLच्या मॅचेस, रणजीच्या मॅचेस आणि इंटरनॅशनल मॅचेस बघायला मिळणार. याची तयारी 3 वर्षापासून ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. याला MCCA, BCCA, ICCने मान्यता दिली आहे. ऑफ साईडला कट करायचा प्रयत्न. ठाणे डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन सुद्धा आहे, TDCA. जसं आपण इथे आगरी कोळी समाज सामाजिक संस्था या संघटनेच्या माध्यमातून ही स्पर्धा बघतोय, तसं ठाणे डिस्ट्रिक्ट क्रिकेट संघटना असोसिएशन आहे, ज्याचं जे ऑफिस आहे बरोबर कलेक्टर ऑफिसच्या समोर आहे. क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. ठाणे जिल्हा सगळ्यात मोठा जिल्हा म्हणून आशिया खंडात ओळखला गेला होता. आता तो पालघर विभाजन झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं परिवर्तन आलं आहे. मेला ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. टर्न करता चेंडू लेग ब्रेक होता. अपील होत असताना मात्र चेंडू जास्त कंप्लीट झाला, टर्न झालाय, जास्त बाहेर निघत असताना लेग ब्रेक टाकायला हरकत नाही आहे. मात्र पिच ऑफ द डिलिव्हरी कुठे आहे आणि ते फिरल्यानंतर तो कुठे जाऊन थांबतोय विकेट किपरच्या हातामध्ये हे बघतात पंच उदय पाटील. विथ द टर्न ऑफ साईडला कट केले, चेंडू ट्रॅव्हल होतो त्या ठिकाणी बॅकवर्ड पॉईंटला 2 धावा पूर्ण होतील सहज रीतीने, या बाबतीत शंका नाही. आणि 2 धावा डिक्लेअर आहेत पंच इशारा करत असताना. 2 धावांमध्ये डबल फिगरमध्ये धावसंख्या जाते. 10 फॉर द लॉस ऑफ 1. षटक संपते. पहिलं धावसंख्या 10. चांगली सुरुवात वाघबिल संघ जसं नाव आहे तशी सुरुवात करत असताना या ठिकाणी आपण बघतोय 40+ तुम्ही स्पर्धा बघताय. या ठिकाणी आगरी कोळी समाज सामाजिक संस्था मान्यता प्राप्त नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा 2019 लाईव्ह टेलिकास्ट TCP लाईव्हच्या माध्यमातून 158 देशामध्ये थेट प्रक्षेपण सुरू आहे. अतिशय सुंदर आयोजन. एका बाजूला आपण बघतोय त्या ठिकाणी शहीद स्मारकाचं एक सुंदर कटआउट, अमर जवानचं भावपूर्ण श्रद्धांजली. पुलवामा इथे जी घटना 14 फेब्रुवारीला घडली त्याचं भावपूर्ण श्रद्धांजली इथे उद्घाटन झाल्यानंतर वाढवण्यात आलं, राष्ट्रगीत झालं. दुसऱ्या बाजूला याच नवघर संघाने MTCA मुंबई टेनिस बॉल क्रिकेट संघटना ज्याचे अध्यक्ष उमेश मांजरेकर आहेत, सचिव चंद्रकांत शिंदे, ती स्पर्धा जी 40+ ची झाली खेरनगरच्या मैदानावर, त्याचं प्रधान पारितोषिक पटकवलं होतं. 10 धावा. 10 फॉर द लॉस ऑफ 1. 10 फॉर द लॉस ऑफ 1. 10 धावा 1 गडी बाद 10चा ॲव्हरेज. तर साई विहार या संघाने म्हणजे राजू पाटील यांच्या संघाने 40+ मध्ये ते प्रथम पारितोषिक जिंकलं सगळ्या मुंबईच्या दिग्गज संघांमध्ये. हा एक अभिमानाची गोष्ट. तोही कटआउट डाव्या बाजूला लावण्यात आलाय. 10 धावा 1 गडी बाद. बालकुम वन द टॉस आणि इलेक्टेड टू फील्ड. रुपेश भोईर होत आहेत गोलंदाजीसाठी. आता भोईर, मात्रे, पाटील हे सगळे आडनाव आहेत. आगरी कोळी समाज फार मोठ्या प्रमाणात कलेवर प्रेम करणारा, साहित्यावर प्रेम करणारा, रंगभूमीवर प्रेम करणारा, संगीतावर प्रेम करणारा, स्नेह संमेलनावर प्रेम करणारा, महोत्सवावर प्रेम करणारा, क्रिकेटवर प्रेम करणारा, क्रीडावर प्रेम करणारा चांगले खेळाडू दिलेत आगरी कोळी समाजाने. साहित्यिक दिलेत, लेखक दिलेत, कलावंत दिलेत, दिग्दर्शक दिलेत. अकोला झलन खेळायचा प्रयत्न भेट होत आहेत. याच गावामध्ये वसंत पाटील नामांकित नाटककार निर्माता याच गावामध्ये राहतात. 10 धावा 1 गडी बाद. षटक दुसरं मार्गस्थ आहे. बाळकुम आणि वाघबिल असा सामना बघताय. आगरी कोळी समाजाचे तमाम ग्रामस्थ मान्यवर जे आले त्यांचं स्वागत आहे. नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थामार्फत तुम्हाला विनंती आहे, जेवून घ्या, भोजनाचा लाभ घ्या. मिस टाइम झालाय, टॅपेजला लागतोय. क्षेत्ररक्षक आहेत शॉर्ट फायनलिंगला, मात्र झेल घेताना तो आत्मविश्वास नाही दिसला. यष्टीरक्षकांना बाळकुंच्या विकेट किपरला तिकडे जावं लागतंय. जवळ यायला पाहिजे. झेल घेताना तुमचं शरीर चेंडूच्या जवळ असणं आवश्यक आहे. लांबून जेव्हा अशक्य असेल तेव्हा झेल घ्यायला पाहिजे. जेव्हा शक्य असेल तेव्हा झेल घ्यायला जवळ येणं अत्यंत आवश्यक आहे. धावसंख्या 12, गडी बाद झाले 1. षटक मार्गस्थ दुसरं झीलवान या ठिकाणी मिळतंय. कॅचेस विन द मॅचेस असं म्हणतात. झेल घ्याल तर सामना जिंकाल आणि झेल सोडाल तर सामना हातातून निसटू शकतो. रुपेश पुढचा चेंडू घेऊन पायाच्या मागून चेंडू सोडायचा प्रयत्न. मात्र काही गोलंदाज असे सुद्धा असतात जे चेंडू पायाच्या मागून सुद्धा यष्टी उडवतात. मात्र वाईटचा इशारा लेग स्टंपच्या बाहेर असल्यामुळे धावसंख्या 13.
13 for the loss of 1. तो अल्लाह महेंद्र भाई सचिन पाटील आमचे डिजिटल स्कोरर कम्प्युटरवर करतात काम आणि भरत राऊत आमचे सगळ्यात मोठे संगणक सुपर कम्प्युटर विदाउट कम्प्युटर अप्रतिम काम करत असताना 11 जणांनी खेळायचा प्रयत्न बीट होत आहेत. चांगली गोलंदाजी. असं म्हणतात शिव कधीही माता राहत नाही. आगरी कोळी समाजाचा मुख्यतः 40+ स्पर्धेचा उद्देश काय? शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता, स्नेह संमेलन, गेट टुगेदर, एकत्र फिटनेस ठेवणं, भेटणं एकमेकांना हा उद्देश आहे. आणि तेच फिटनेस रुपेशच्या माध्यमातून क्लासिक बॉलिंग डॉट बघतायत आपण. अजून एक डॉट टाकत असताना सुंदर गोलंदाजी गुलनाथ वैथीची आठवण करून देतात. टिळक चौक कल्याण साई प्रसाद विरारचे गोलंदाज अप्रतिम वेग बाहेर काढत असताना चेंडू कधी आत आणत असताना नॉन सेकंडचे फलंदाज दाखवतात की चेंडू ऑफ वाली करून ड्राईव्ह करायला पाहिजे होता. तुम्ही बीट होत आहेत सातत्याने भरपूर चेंडू डॉट घालवतात. किती डॉट गेले बघू आपण. एकंदरीत या षटकामध्ये डॉट गेले ते 3 डॉट गेलेत आतापर्यंत. ओव्हरऑल डॉट किती गेले तर 5 डॉट गेलेत 2 षटकामध्ये. पुढचा चेंडू लाफ केलाय. बघायचं क्षेत्ररक्षक नाही डिक्लेअर झोन मध्ये पडतोय. 2 धावा. तर नॉन सेकंडने जी सूचना केली ती सूचना काही प्रमाणात या ठिकाणी आणतात फलंदाज कृतीमध्ये असं मला हरकत नाहीये. 2 धावांनी धावसंख्या या ठिकाणी वाघबील संघाची धावसंख्या पोहोचते. नारायणच्या 2 धावांनी ते 15 धावसंख्या 15 फॉर द लॉस ऑफ 1. नारायण म्हणजे विष्णू. आज द्वादशी आहे. उद्या त्रयोदशी आणि परवा महाशिवरात्री चतुर्दशी. 11 जणांनी खेळायचा प्रयत्न. समालोचकांसाठी महाशिवरात्री अत्यंत महत्वाचा दिवस. तर षटक पूर्ण झालेत मैदानावर आपण बघूया. 2 धावसंख्या झाली 15. सरासरी 7.5. वाघबील संघ या ठिकाणी उभारत असताना पहिलं षटक आपण पाहिलं मैदानावरती ते संतोष स्वरूपाने. दुसरे षटक रुपेशने टाकले बाळकुम संघामार्फत. आता उर्वरित 3 षटक टाकण्यासाठी बाळकुमचे कॅप्टन कैलास भोईर कोणाला आणतात या ठिकाणी बघायला लागेल. कारण संघ नायक आहेत कैलास भोईर. संघामध्ये संतोष भोईर, भूषण भोईर, रुपेश भोईर, देवेंद्र पाटील, संतोष म्हात्रे, तुलसीदास भोईर, इंद्रपाल जोशी, हेमंत भोईर, संदेश भोईर, त्याच्यानंतर शशिकांत भोईर, विक्रम भोईर असा संघ आहे. आमच्या ओव्हरऑल कॉमेंट्रीच्या करिअरमध्ये 40 इयर्समध्ये आगरी कोळी समाजाचा फार मोठा सिंहाचा वाटा. मित्रांचा माझ्या 80% मित्र या समाजामध्ये आहेत. यांचं प्रेम, यांचं प्रोत्साहन, यांची प्रेरणा, यांची साथ आम्हाला तिथपर्यंत इंटरनॅशनलला घेऊन जाऊ शकली याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजू पाटील आहेत. सो आफ्टर 2 years 15 for the loss of 1. वाघबील 15 रन एक गडी बाद. स्पर्धेकरता ज्या व्यक्तीने मोलाचं सहकार्य केलं त्या व्यक्तींचं आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माननीय नवीन देवीदास पाटील उद्योजक, माननीय विकास रामचंद्र पाटील समाजसेवक, सभापती वंदना विकास पाटील आमच्या विद्यमान नगरसेविका, माननीय सुभाष खिणी आरके डेकोरेटर अँड केबल नेटवर्क, माननीय नरेंद्र कमलाकर पाटील, नरेंद्र पाटील आमचे अत्यंत जवळचे मित्र. आत्ताच MBPL जी पाहिलं संस्थापक या मीराबंद प्रीमियर लीगचे सचिन डोंगरे यांच्या माध्यमातून आपण सगळे जे बॅग्स या ठिकाणी देण्यात येतात ते त्यांनी पुरवले आहेत. जोगेंद्र पाटील, रमेश पाटील या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तुमचं प्रेम असंच राहू द्या. महेश हरीश्वर पाटील, त्याच्यानंतर हरिश्चंद्र रामचंद्र पाटील सिंहाचा वाटा आहे. खेळपट्टी बनवण्यात फार मोठं काम त्यांनी केलं या ठिकाणी. रमेश काळे, विकास रामचंद्र पाटील, मीराबाई महानगरपालिकेचे तमाम अधिकारी, आमचे अधिकारी श्री गरज साहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतोय. अप्रतिम काम नवघर ग्रामस्थांना अतिशय सुंदर सहकार्य या ठिकाणी केलं त्यांचे धन्यवाद व्यक्त करतोय नेहमीच्या पद्धतीने. कारण चांगलं आयोजन म्हणजे नवघर गाव, सुंदर आयोजन म्हणजे नवघर गाव, अप्रतिम क्रिकेट म्हणजे नवघर गाव. एक गणित आहे असंख्य आठवणी. टेनिस विषयावर एक पुस्तक लिहितोय 1200 पानांचं. आताशी 450 पानं झालेत आणि टेनिस विश्वामध्ये काही पानं नवघर गावासाठी सुद्धा आहे. या पुस्तकाचं उद्घाटन 15 वेळा गडी बाद 2 षटकांचा सामना सुरू करा. जास्त गॅप घेऊ नका सूचना आहे. या पुस्तकाचं प्रकाशन आम्हाला भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांच्याकडून करायचं आहे. बॅकफुटला आले, चेंडूला आपल्याकडे येऊन दिला, चेंडूला प्लेस केला, ऑफसाईडला शॉट करायला पहिली धाव पूर्ण केलं, दुसऱ्या धावांसाठी निघतात, चेंडू उचलायला उशीर होतोय. बाळकुमच्या फिल्डर मार्फत 2 धावा. धावसंख्या या ठिकाणी ओव्हर थ्रो सुद्धा अजून एक धाव काढली 3 धावा. 4थी धाव सुद्धा घ्यायला चालली. धावबाद होतील का? थ्रो चांगला नाहीये. 4 धावा
40+ मध्ये 4 धावा धावणं अत्यंत कठीण असतं आणि 40+ मध्ये वाघबीळचे आमचे 2 या ठिकाणी खेळाडू नारायण आणि तसंच सदानंद 4 धावा धावून काढले. धावसंख्या 19. तब्येतीची काळजी घ्या. मी तर म्हणेन मॅच ज्या दिवशी असते त्याचे 2 दिवस अगोदर खाण्यावर नियंत्रण ठेवा. रात्री कमी खा. जर जमलं तर आवळा ज्यूस जास्त प्या, म्हणजे शरीर तुमचं हलकं राहील आणि तुम्ही चांगलं क्रिकेट खेळू शकाल. आणि जमलं तर व्यायाम सुद्धा करा, कारण व्यायाम आरोग्य धनसंपदा म्हटलं जातं. व्यायाम केल्याने 12 सूर्यनमस्कार मारल्याने सुद्धा आपलं शरीर सुदृढ राहतं. क्लासिक ड्राईव्ह ऑफ साईडला स्वतः संगनायक आहेत कैलास भोईर. फार वेगान येत असताना कैलास दिवाळी महादेवाचं घर. धावसंख्या 20. 20 फॉर द लॉस ऑफ 1. कैलास मानसरोवर, कारण रात्री व्हिडिओ बघत बसलो होतो आम्ही ट्रॅव्हल एनजीला. चांगली धावसंख्या आहे, चांगली धावसंख्या आहे. तिसरं षटक मार्गस्थ आहेत. लेफ्ट हँडर आले आता स्ट्राईकवर सदानंद बोंदळे, मीरा बोंदळे याच कुटुंबातले फॅमिली फ्रेंड मीरा बोंदळे, कौटुंबिक मित्र. थांबून खेळत आहेत, त्यामुळे चेंडू येऊन त्यांच्या चेहऱ्याचं चुंबन घेत असताना एक धाव, चिकी सिंगल कंप्लीट होत आहे. यस, चेंडू कुठेही शरीराला लागला तरी आमच्याकडे प्रोव्हिजन एकच आहे, लेग बाय. एक चांगली घटना आहे, सांगतो तुम्हाला या चेंडू नंतर. धावसंख्या 21. 21 फॉर द लॉस ऑफ 1 इन द थर्ड ओव्हर. वाघबीळ बालकुम संघासमोर प्रथम फेरीतला चौथा सामना खेळत असताना चेंडू अंडरआर्म बॉक्स टेल ऑफ साईडला टॅप केलंय. सिली पॉइंटला एकच धाव. फलंदाज बाद होण्याची शक्यता नाही, कारण ड्रेसिंग रूम मधून त्यांना सारखा आवाज येतो वाघबीळ मधून, धाव धाव धाव. तर रसिकांच्या माहितीसाठी क्रिकेटवर प्रेम करणारे, स्वतः अत्यंत नामांकित लेग स्पिनर असणारे, भरपूर वर्ष त्यांनी नगराध्यक्ष म्हणून कामगिरी पाहिलं, भरपूर वर्ष आमदार म्हणून ज्यांनी कामगिरी पाहिलं, भरपूर वर्ष ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुरुवातीचा काळ सरपंच म्हणून कामगिरी पाहिलं, असं सगळ्यांचे लाडके गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं 5 मिनिटात आगमन होतोय. मॅग्निफिसंट लेग स्पिनर, ग्रेट क्रिकेटर, भरपूर संकल्पना क्रिकेटच्या त्यांनी आणल्या. आम्ही जर आमच्या कॅम्पच्या माध्यमातून रोहित शर्मा घडवू शकलो त्याचं पूर्ण श्रेय मीरा बोंदळेला जातं, या सगळ्या राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्या लोकांना सुद्धा. अजूनही 2 चेंडू बाकी आहेत, 2 टू गो. 2 चेंडू या षटकारातले बाकी आहेत. दोन्ही फलंदाज धाव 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 भरपूर धावत आहेत. 40+ मास्टर्स. मास्टर्स या शब्दाचा अर्थ काय? द पीपल हु आर स्पेशलिस्ट. खेळाडू जे वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी करतात त्यांना मास्टर्स म्हटलं जातं, म्हणून हा शब्द वापरण्यात आलाय, मास्टर्स. आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा. फास्ट डिलिव्हरी, मिडल स्टंपवर होता, बीट झाले फलंदाज, दुसऱ्या धावांसाठी निघालेत. प्रत्येक चेंडूत वाघबीळला 2 धावा पाहिजेत, कारण ड्रेसिंग रूम वरून त्यांच्यावर खूप प्रेशर आहे. अवंतर धावा, 1 धाव पूर्ण होते. धावसंख्या 23. वाघबीळ केलेला परफॉर्मन्स मुंब्राच्या स्पर्धेमध्ये लागोपाठ 3 वर्ष ती स्पर्धा गुरुवारी चषक जिंकले. मी आणि हरीश पांड्या कॉमेंट्रीला होतो. मॅग्निफिसंट परफॉर्मन्स. कामरान खान राजस्थान रॉयलला इथेच मिळाले. खाली राहिला, सबमरीन डिलिव्हरी हरीश पांड्या यांच्या भाषेत. खाली राहतोय चेंडू. तर षटक पूर्ण झाले 3, धावसंख्या झाली 23, सरासरी 7.8 आणि अजूनही 2 षटकांचा खेळ बाकी आहे. वाघबीळ संघ 12 चेंडूंमध्ये याच वेगाने जर दावा करायला लागला तर अजून 16 किंवा 17 धावा येऊ शकतात असं चित्र दिसतं. 8 धावा या षटकात आले. पहिल्या षटकात बघूया. पहिल्या षटकात धावाल्या मैदानावरती एकंदरीत 10. दुसऱ्या षटकात रुपेशने खूप चांगली गोलंदाजी केली, 4 डॉट सुद्धा टाकले, 5च धावा आल्या. आणि त्याच्यानंतर आपण बघतो शशिकांत यांनी या ठिकाणी मैदानावर धावा दिले ते 8. आणि त्यामुळे चित्र आपण बघतोय. संतोष भोईर 1 षटक 10 धावा 1 गडी बाद. रुपेश भोईर 1 षटक 5 धावा 1 गडी बाद. 1 षटक 6 धावा 1 गडी बाद नाही. 23 फॉर द लॉस ऑफ 1. धन्यवाद महेंद्र भगत यांची बॅटिंग अनालिसिस. बॅटिंग बघताय तुम्ही स्कोर शीट. नारायणने 8 धावा केल्या, तानाजी पाटील बाद झाले 3 वर, सदानंद एका बाजूने गोंधळ यांचे 4 वर खेळत आहेत, 1च गडी बाद झाले, 9 विकेट्स आहेत. म्हणून ड्रेसिंग रूम मधून वाघबीळ कडून सूचना होत आहेत, धाव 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 धाव. आणि त्याच वेळेला फटाक्याची आतषबाजी आणि त्याच वेळेला आगमन होते ते
आपल्या सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं. अजून 2 षटकांचं काही बाकी आहे. दिवाळी नाही आहे तर हे नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी मास्टर्स चषक आहे. माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा आपल्या सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व यांचं आगमन झालंय आणि फटाक्याच्या आतषबाजीने शीटचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. स्वतः माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा ज्यांना भरपूर वर्ष तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि प्रथम नगराध्यक्ष, आमदार म्हणून त्यांना तुम्ही पाहिलात आणि त्याच्यानंतर काय बोलू, लेग स्पिनर आहेत, क्रिकेटर आहेत, क्रिकेटवर प्रचंड प्रेम आहे आणि शेठचा जनता जनसंपर्क, लोकांचा नेता, लोकांचा आवडतं व्यक्तिमत्व असं म्हणून शेठची ओळख आहे आणि गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं आगमन होत आहे. पॅटर्न पॅटच्या मध्ये चेंडू लाफ केलाय, चेंडू जातोय मागे कव्हर करेपर्यंत 2 धावा मिळतील या ठिकाणी. 2 धावा फार वेगाने पूर्ण करतायत आणि शेठच्या माहितीसाठी माजी आमदार माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांच्या माहितीसाठी वाघबिल आणि बाळकुम असं हा सामना खेळला जातोय. बाळकुमने नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर फिल्डिंग घेतले. वाघबिलने आतापर्यंत 25 धावा केले. 4थं षटक मार्गस्थ होतं या ठिकाणी आणि स्वतः गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा लेग स्पिनर आहेत. ही जी संकल्पना आहे, डॉक्टर्स, ॲडव्होकेट, नगरसेवक, चार्टर्ड अकाउंटंट, कॉन्ट्रॅक्ट, 1 शॉट 1 धाव कमी होणार. बघा, टॉपिंग क्रीजच्या आतमध्ये इनसाइडला आतमध्ये तुम्हाला बॅट टिकवायला पाहिजे. ऑन द लाईन टिकवायला तर चालणार नाही, लाईनच्या आतमध्ये टिकवायला पाहिजे. तर राजू पाटील सगळी माहिती देत असताना गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांना धावसंख्या झाली 24. शेठविषयी मी काय सांगू, 99 टुर्नामेंट्स शेठच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केलं आहे मी. 99 स्पर्धा. मुळात प्रोफेशनल क्रिकेट काय असतं, लाईव्हमध्ये काय क्रिकेट असतं, मर्यादित षटकांचे सामने काय असतात, शेठने दाखवले चर्चा मैदानात भरपूर वेळा त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष असताना. आणि ही जी संकल्पना मी म्हणालो, नगरसेवक, ॲडव्होकेट, डॉक्टर्स, मिरानंदर महानगरपालिका कर्मचारी, चार्टर्ड अकाउंटंट, कॉन्ट्रॅक्टर्स, ही संकल्पना त्यांनीच आणली नगराध्यक्ष असताना. सगळ्यांना एकत्र आणण्याचं, सामाजिक प्रबोधन करणाऱ्या सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम शेठने वेळोवेळी केलं. 24 धावा गेली बाद, 24 फॉर द लॉस ऑफ 1. तर माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं आगमन होते. शेठचं मी मनपूर्वक स्वागत करते. नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा 2019 मध्ये माननीय श्री गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा माजी आमदार यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. शेठचं सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. खेळ आणि शेठ जवळचं नातं आहे, संस्कृती आणि शेठ जवळचं नातं आहे. क्रीडा विभागाला एक वेगळ्या वातावरणामध्ये नेण्याचं काम नेहमीच गिल्बर्ट शेठने केलं आहे. आमचे अत्यंत जवळचे मित्र, आमच्यावर खूप प्रेम करणारे, आमच्या क्रिकेटच्या कॉमेंट्रीच्या मागे सुद्धा त्यांचा फार मोठा प्रेरणा आणि प्रोत्साहन आहे, याचा आवर्जून उल्लेख करला पाहिजे. माझं क्रिकेट कोचिंग कॅम्प जे 23 खेळाडू मुंबईला दिले त्याच्या मागे सुद्धा शेठचा फार मोठा वाटा आहे. धावसंख्या 24, 1 गडी बाद. त्यांच्याच पत्नी धावसंख्या 25 झाला आणि गडी बाद झालेत मैदानावर 2 गडी बाद, 25 फॉर द लॉस ऑफ 2. गिल्बर्ट शेठ यांच्या पत्नी जेव्हा प्रथम महापौर झाला, माया गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा आमच्या वॉर्डमधून त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्या वेळेला आमच्या कोचिंग कॅम्पचं उद्घाटन स्वतः मागणी केलं. हार्दिक वर्षरा, हार्दिक स्वागत आहे तुझं सुद्धा. गुड क्रिकेटर ऑफ दिस एरिया. लकी स्टार. तर राजू पाटील यांनी बघू शकता, राजू पाटील प्रचंड प्रेम गिल्बर्ट शेठ यांचं शब्दांनी वर्णन नाही करू शकत. गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं खरं क्रिकेट ज्याला म्हणतात ना, अभ्यासू क्रिकेट, हायटेक क्रिकेट, स्टँडर्ड क्रिकेटचं प्रेम, शेठ आणि क्रिकेट जवळचं नातं आहे. 8-8, 9-9, 10 तास क्रिकेट बघण्यासाठी शेठ नेहमी व्यासपीठावर बसले, सामना एन्जॉय केले. एक चांगली आठवण आहे नवघर गावाच्या माध्यमातून शेठची, मी ते सांगतो तुम्हाला. ऑन साइडला पुल केलंय, चेंडू जातोय मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर. 6 धावांसाठी या षटकाराने शेठचं स्वागत, गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा यांचं स्वागत. सिक्सर लगे तो दिल जंपिंग जपांग जंपक जंपक जंपिंग जपांग जंपक जंपक. मीरा नंबरने जर रोहित शर्मा देऊ शकलाय त्याच्यामध्ये सुद्धा गिल्बर्ट जॉन मेंडोन्सा आहेत. किती लोकांना ही गोष्ट माहिती आहे. याच कोचिंग कॅम्पमधून घडत असताना रोहित घडलाय. राजू पाटील सगळी माहिती देत असताना याच नवघर गावाने ओंकार गुरु रणजीपटू दिला, विकेट किपर कम बॅट्समॅन.
याच नवघर गावाने डॅनियल अँथोनी इंडियाला कॅप्टन दिला कबड्डीचा. याच नवघर गावाने सावळाराम पाटील महाराष्ट्राला कबड्डी प्लेअर दिला. याच नवघर गावाने सुधीर कुरुळकर सारखा कबड्डी प्लेअर दिला. एक चांगली आठवण आहे शेठची या गावाशी. तो सांगतो नगराध्यक्ष असताना आठवण आहे जेव्हा आम्ही निवेदन करत होतो याच गावाच्या मंडपामध्ये. गुड डिलिव्हरी. ती आठवण अशी आहे की गावाची यात्रा होती आणि शेठ नगराध्यक्ष होते आणि शेठ कार्यक्रमाला आले होते पाहुणे म्हणून. आणि त्यावेळेला गावातल्या लोकांनी एक विनंती करायला सांगितली गिलबट शेखांना, तेव्हा ते नगराध्यक्ष होते, की गावाचं जे गावदेवीचं देऊळ आहे त्याचं जीर्णोद्धार व्हावा म्हणून. ती विनंती आम्ही केली. शेठने लगेच इरबा कंदील दिला, लगेच मदत सुद्धा केली आणि या गावाचं जीर्णोद्धार झालं गावदेवीचं. लाभ केलं. चेंडू जेल असणार. क्षेत्ररक्षक समोर आहे. फलंदाज बाद. संगनायक बाद होते. गणेश मैदानावरती गणेश मधला बाद होते. चांगला जेल रुपेश मार्फत गडी बाद होते मैदानात. तिसरा 31 for the loss of 3. डीजे शेठ नगराध्यक्ष असताना असं कुठलंही व्यासपीठ नव्हतं ज्या ठिकाणी मी त्यांच्याकडे मैदानाची रिक्वेस्ट केली असेल. सातत्याने विनंती. धावसंख्या 31, 3 गडी बाद. 31 for the loss of 3. 31 धावा 3 गडी बाद. 31 धावा 3 गडी बाद. षटक चौथा मार्गस्थ असताना आणि हे रिक्वेस्ट शेठनी 18 एकरची जागा नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानाचं रिझर्वेशन टाकून दिलं. अतिशय सुंदर भव्य दिव्य उपनगरातलं भूषण असावं असं मैदान NSG नेताजी सुभाषचंद्र बोस ग्राउंड भांडर वेस्ट. खाली राहतोय चेंडू, मागे जातोय. 42 मैदानाचं रिझर्वेशन टाकले. लक्षात घ्या. धावसंख्या 32, 32. याचं कारण काय होतं? कारण गिलबर्ट शेठ स्वतः खेळाडू असल्यामुळे याचं मेन कारण होतं. क्रिकेटर असल्यामुळे, प्रेम असल्यामुळे स्पोर्ट्सवर, म्हणून कलाकडा महोत्सव आपण 11 वर्ष करू शकलो. कलाकडा महोत्सवाला जेव्हा उपस्थित राहिले तेव्हा शेठ म्हणाले एवढा सुंदर महोत्सव होता आपल्याकडे, एवढे खेळाडू घडतात, याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचं कारण त्यांचं पब्लिक रिलेशन. धावसंख्या 32 for the loss of 3. 32 धावा 3 गडी बाद. 4 षटकांचा खेळ पूर्ण होतोय. 8ची सरासरी या ठिकाणी वाघबिल संघाने उभारली आहे. दानी आपण बघतोय शून्यावर. नारायण 8 या धावसंख्येवर खेळत आहेत. आता बघायचं कुठला गोलंदाज आणतात. आतापर्यंत संतोषने एक षटक टाकलंय, त्याच्यानंतर रुपेशने एक षटक टाकलंय, शशिकांतने टाकलंय, नितीनने टाकलंय. आता कुठला गोलंदाज होते असं या ठिकाणी बघावं लागेल. आगरी कोळी समाजाला एकत्र आणण्याचं काम सुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधीला निवडून आणण्याचं काम शेठने केलं भरपूर वर्ष. धावसंख्या 32, 3 गडी बाद. 32 धावा 3 गडी बाद. 4 षटक पूर्ण झाले. सरासरी 8 धावा प्रति षटकाच्या मागे. 32 for the loss of 3. 32 धावा 3 गडी बाद. 4 षटक झाले. सरासरी 8. आपल्या व्यासपीठावर उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, प्रथम नगराध्यक्ष, प्रथम आमदार मानसी गिलबर्ट जॉन मेंडोन्सा. ऑफ साइडला स्क्वेअर कट केलं. चेंडू जातो डीप मध्ये. कव्हर करेपर्यंत 2 धावा आणि 2 धावांनी धावसंख्या सरकते ती आता 34 वर. शेठचा अजून एक गुण आहे, कुठलाही माणूस कधीही त्यांना भेटायला जावं आणि कुठलीही मदत मागावी कधी नाही म्हणत नाही. सरळ हाताने अख्ख्या समाजाला मदत करणं म्हणजे गिलबर्ट जॉन मेंडोन्सा. 34 धावा 3 गडी बाद. 5वे षटक मार्गस्थ आहे. याच्यामुळे ईश्वराची कृपा त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात आहे. कोणाला न्याय म्हणत नाहीत कधीच. वाईटचा इशारा. अगदी शत्रू जरी त्यांच्या दारात आला आणि मदत मागितलं तर नाही म्हणत नाहीत. अशात गिलबर्ट जॉन मेंडोन्सा क्षमा करणं, माफ करणं, परत प्रवाहात आणणं, सगळ्यांना हा प्रयत्न समोरच्याला चुका दुरुस्त करण्यासाठी भरपूर संधी देतात. 35 धावा 3 गडी बाद. पुल केलं. आफान पुल करत असताना मिड विकेटला क्षेत्ररक्षक कव्हर करेपर्यंत 1 धाव. धावसंख्या सरकते ती आता 36 या धावसंख्येवर. शेठच्या माहितीसाठी वाघबिल आणि बालकुम असा सामना चालू आहे. ठाण्याची संघ शेठच्या माहितीसाठी आगरी कोळी सामाजिक संस्था, याच्यामध्ये मीरा बंदरचे संघ नवघर, गोडदेव, गोडबंदर, मीरा, बांदर, मुर्दा, राई, मोरवा, पेनकरपाडा हे सगळे संघ खेळतात भाईंदरच्या माध्यमातून, मीरा बंदरच्या माध्यमातून.
इम्प्रोव्हायझेशन दाखवत असताना फ्रंट फुटला जाणार ते म्हणतात बॅक फुटला नॉर्थ साईडला बनवलंय चेंडू बॅकवर्ड स्क्वेअरला क्षेत्ररक्षक बीट होत आहे 4 धावा धावसंख्या 40 वाघबिल संघाची धावा आता येत आहेत या ठिकाणी अतिशय चांगली या ठिकाणी फटकेबाजी आणि 40 धावांमुळे धावसंख्या फुलते वाघबिल संघाची षटक मैदानावर शेवटचा मार्गस्थ असताना 40 फॉर द लॉस ऑफ 3 दानदेव डाकी 4 विकेट आहेत नारायण खेळतोय 11 धावसंख्या 40 धावा 3 गडी बाद आणि 40 वर्षामध्ये कॉमेंट्री तर फार मोठ्या प्रमाणात शेटच्या समोर केली मला आठवते ज्या वेळेला घोरायला ते होते शेट मला म्हणाले एक बाळा अशी एक स्पर्धा आहे घोरायला तुला यायचंय मग घोरायला जाऊन ती स्पर्धा मी करून आलो खूप प्रेम प्रचंड प्रेम लाफ केला व पिचे जेल असण्याची शक्यता क्षेत्ररक्षक जज करतात चेंडू 6 धावा का बघायचं आपल्याला कार्यकर्ते आहेत ते दाखवतील उदय पाटील विचारतायत आय थिंक इट इज अ 6 इट इज अ 6 यस इट इज अ 6 6 धावा सिक्सर लगे तो गुड डिसिजन धावसंख्या 46 46 फॉर द लॉस ऑफ 3 शेटच्या माहितीसाठी गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांच्या माहितीसाठी लाईव्ह टेलिकास्ट आहे टीसीपी लाईव्ह 198 देशांमध्ये आपण थेट प्रक्षेपण पाठवतोय पूर्ण भारतामध्ये लाईव्ह आहे परदेशात सुद्धा लाईव्ह आहे 198 कंट्रीज लाईव्ह टेलिकास्ट जात आहे ओ बीट होत आहे चेंडू डॉट्स होते धावसंख्या संपले 46 वर लास्ट ओव्हर इन प्रोग्रेस 46 फॉर द लॉस ऑफ 3 कॉमेंट्री बॉक्स 40 फुटावर असणं 40 फुटावर लाईट असणं 45 फुटावर ही सगळी संकल्पना गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांचीच 46 धावा 3 गडी बाद 14 धावा आले षटकार अजून एक डॉट चांगली गोलंदाजी विक्रम बोर षटकार गेलाय त्यामुळे ते कव्हर करतात बॅकलॉग सगळा षटकार गेल्यानंतर कुठलाही गोलंदाज आवडत नाही कमबॅक करायचा प्रयत्न करतात 2 डॉट टाकत असताना या ठिकाणी फलंदाज नारायण ते 5 षटकांचा खेळ आपण बघतोय या ठिकाणी पूर्ण झालं 5 षटकानंतर ही धावसंख्या मैदानावर 46 रुपयांनी 47 धावांचं टार्गेट 5 षटकात जिंकण्यासाठी देण्यात आलेली आहे वाघबिल या संघामार्फत बालकुम या संघाला आस्किंग 9.40 च्या रुपयाने धन्यवाद शेठ धन्यवाद थँक्यू व्हेरी मच अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्ही माननीय गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांचे धन्यवाद व्यक्त करतोय राजू मला सकाळी म्हणाले की शेठने शब्द दिले ते येणार आहेत आणि शब्द पाळणं म्हणजे शेठ आणि ते आले अमूल्य वेळ दिले ही महत्वाची गोष्ट आहे भरपूर प्रेम सगळ्या खेळाडूंचं गिल्बर्ट जॉन मेंडन्सवर खूप प्रेम आहे आणि बघा नवघर मास्टर्स संघाच्या सगळ्या खेळाडूंना त्यांना भेटायचं आहे हे महत्वाची गोष्ट आहे आणि गाडी जवळ बोलवत आहेत जेणेकरून शेठने एवढं लांब चालायला नको गाडीच्या ड्रायव्हरना विनंती करतो गाडी जवळ येऊ द्या मी विनंती करतो एक सन्मान चिन्ह राजू शेठने द्यावं या शाल आणि सन्मान चिन्ह शेठला द्यावं आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करावा तर आज अमूल्य वेळ काढून 47 टू विनर 47 टार्गेट दिले आपण शेठचा सत्कार करूया या ठिकाणी मी राजू पाटील यांना विनंती करतो राजू पाटील यांचा अत्यंत लाडका खेळाडू राजू म्हणजे मॅन विथ गोल्डन आर्म आणि शेठ म्हणजे मॅन विथ गोल्डन आर्म ते सुद्धा लेग ब्रेक गोलंदाज आहेत राजू सुद्धा लेग ब्रेक टाकतात राजू पाटील स्वतः शाल या ठिकाणी आपले प्रथम आमदार प्रथम नगराध्यक्ष सगळ्यांचे आपले आवडते व्यक्तिमत्व गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांचं स्वागत करत असताना या ठिकाणी त्यांचा सन्मान करत असताना थँक्यू सर थँक्यू व्हेरी मच फॉर गिव्हिंग व्हॅल्युएबल टाइम अमूल्य वेळ दिले त्याबद्दल गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांचे धन्यवाद व्यक्त करतोय असंच प्रेम तुमचं क्रिकेटवर असू द्या तुमचंच प्रेम आहे जी शक्ती आहे थँक्यू सर थँक्यू व्हेरी मच आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून ते उपस्थित राहिले महत्वाची गोष्ट आहे ओव्हर बीच उतरल्याने त्यांचं कार्यालय आहे मॅक्सेसच्याच बाजूला तर आज सकाळपासून जे मान्यवर उपस्थित झाले त्याच्यामध्ये गिल्बर्ट जॉन मेंडन्स यांची उपस्थिती तुम्ही या ठिकाणी पाहिली 47 टू विन 47 धावा 30 चेंडूमध्ये आस्किंग 9.40 48
47 इज द टार्गेट. 47 धावा 30 चेंडूंमध्ये वाघबीळ संघाने बाळकुम संघाला आस्किंग रन रेट 9.40 च्या रूपाने दिले. प्रथम फेरीतला चौथा सामना तुम्ही बघताय. आजपासून सकाळपासून जे सामने तुम्ही पाहिलेत, मुर्दा विरुद्ध गोडबंदर विजयी झालाय. मीरा विरुद्ध मोरवा विजयी झालाय. ओळा विरुद्ध गोडदेव विजयी झालाय. बाळकुम विरुद्ध वाघबीळने 47 चं टार्गेट दिलंय. त्याच्यानंतर सेकंड राऊंडचे सामने सुरू होतील. रसिकांचं लक्ष होते उद्या या ठिकाणी रविवार आहे 3 मार्च सकाळी पांजू विरुद्ध उमेदमान हा सामना सुरू होईल. एकसरी विरुद्ध एकसरबी, नवघर विरुद्ध कांदरपाडा, कोशेत विरुद्ध मालवणी हे सगळे सामने बघाल. या स्पर्धेमध्ये दैसर, नारंगी, राई, पेंकरपाडा, भाईंदर आणि जीवचंद्र यांना बाई मिळाला आहे. तर नाणेफेकीच्या कॉलसाठी सेकंड राऊंडच्या 2 संघांना आम्ही आमंत्रित करतोय. ते म्हणजे गोडबंदर आणि मोरवा. दोन्ही कॅप्टनला विनंती आहे संपर्क साधावा टॉससाठी. तर आजचा आयएस स्कोर आहे, बरोबर आणलात. आजचा आयएस स्कोर आहे 47चा आपण टार्गेट बघतोय. तर आगरी कोळी समाज सामाजिक संस्था मुंबई ठाणे वसई रजिस्टर्ड संस्था आहे, ज्यांच्या मान्यतेने ही स्पर्धा नवघर मास्टर्स क्रिकेट संघ नवघर ग्रामस्थ आयोजित आगरी कोळी मास्टर्स चषक टेनिस क्रिकेट स्पर्धा 2019 बघताय. 47चं टार्गेट दिलंय बाळकुम या संघाला वाघबीळने. आज सकाळी मुझफ्फर हुसेन सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी आमदारांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी गिलबर्ट जॉन बंडलचा माजी आमदार उपस्थित होते. आज सकाळी महिला अध्यक्ष लीलाताई पाटील या ठिकाणी उपस्थित होत्या. सुनीता कैलास पाटील माजी नगरसेविका उपस्थित होत्या. सुरेश दैवी महाराष्ट्र प्रदेशचे चिटणीस उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं. आणि आज 5वा सामना आपण थोड्या वेळानंतर सुरू करूया. 4था सामना मार्गस्थ आहे. टॉससाठी गोडबंदर आणि मोरवाला आणि समोरून येत आहेत कैलास पाटील आणि मनोहर राऊत मोरवा गावातील. तर गोडबंदर या संघाचे कॅप्टन प्रभाकर मात्रे यांना विनंती करतो टॉससाठी यावं. आणि आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष कमलेश मात्रे, कार्याध्यक्ष प्रकाश ठाकूर, उपाध्यक्ष केशव बेल, खजिनदार महेश मांगेला, उपखजिनदार जगदीश गवत सर आपल्या बरोबर आहेत. कौशिकचे सचिव भगवान पाटील माझे मित्र तेही माझ्या बरोबर आहेत. आणि सहसचिव कैलास मात्रे मुर्द्याचे ते उद्या उपस्थित राहणार आहेत. राजू चांदीचं पॉईंट पाठव ना, टॉस करायचं. टॉस सेकंड राऊंड. सुंदर ट्रॉफी ठेवली आहे या ठिकाणी तुम्ही बघताय. तर टार्गेट आहे 47 टू विन. या सामना सुरू करूया. 47 धावा जिंकायला दिलीत वाघबीळ संघाने बाळकुम संघाला. चांगली कामगिरी बाळकुमचे कॅप्टन कैलास बैल. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी अनंत पाटील एकसरचे यांच्या शुभ हस्ते होते. मोरवा आणि गोडबंदर. तर गोडबंदरने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आहे आणि मोरवा संघाला आमंत्रित केले फिल्डिंगसाठी. तो मोरवा had won the toss, elected to bat next match. 47 टार्गेट आहे बाळकुम संघाला. आघाडीची जोडी मैदानावर शशी आणि संतोष बोर. आणि पहिल्या षटकाने येत आहेत ज्ञानेश्वर ढाकी डीडी. पहिला चेंडू गुड लेंथवरून येते. बॅकफुटला थांबले, चेंडूला प्लेस केलाय. शॉर्ट मिड ऑफला ढाकी स्वतः कव्हर करतायत. एक चिकी सिंगल पूर्ण करत असताना संतोष. धावसंख्या 1. 1 फॉर नो लॉस. सगळ्या आगरी कोळी समाजातील सगळे मान्यवर प्रेक्षक खेळाडू जे आले सगळे मान्यवरांना विनंती आहे जेवणाचा लाभ घ्यावा. जेवण सुरू आहे. आफाम पूल करत असताना चेंडूला पाडत स्क्वेअर ऑफ द विकेट. चेंडू येतो मिड विकेटला. क्षेत्ररक्षक कव्हर करेपर्यंत 1 धाव शशीच्या खात्यात. 2 फॉर नो लॉस. 2 धावा. पुन्हा एकदा रसिकांचं लक्ष येते. सेकंड राऊंडचे सामने याच्यानंतर मी सुरू करू. गोडबंदर आणि मोरवा टॉस झाला. गोडबंदरने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आहे. त्याच्यानंतर या सामन्यामध्ये जो संघ विजय होईल त्याला गोडदेव संघाशी खेळावं लागेल. सेकंड राऊंड मध्ये चेंडू लाफ केला. या पिच होता 4 धावा. सुरेख टायमिंग. संतोष मारतात. संतोष सरकते 5 वर. संघाला येतात 6 वर. मॅग्निफिसंट टायमिंग. जुनं क्रिकेट सोनं क्रिकेट असं म्हणतात. ओल्ड इज गोल्ड ऑलवेज.
एक काळ गाजवलेले 40+ मास्टर्सना खेळताना तुम्ही बघताय. बाळकुम संघ चेस करतोय 47. 6 धावा आलेत. तर 5 षटकात 97 चेस केलं तर या संघासमोर बाळकुम संघाने हे मला बघत सांगतायत. हो, क्लासिक इम्प्रोव्हायझेशन, मॅग्निफिसंट इम्प्रोव्हायझेशन. आईस साईट काय असतं, जजमेंट काय असतं ते दाखवत असताना या ठिकाणी संयम, टेम्परमेंट, श्रद्धा, सबुरी काय असतं दाखवत असताना संतोष. बॉटम हँड, कंट्रोल. क्रिकेटमधला दुसरा सी. पहिला सी कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता, दुसरा सी म्हणजे कंट्रोल. फुलटॉस, बॉटम हँड, ऑन साईडला वळवलंय. गणेश आहे मागे, वाईडिश मिड ऑनला येतोय. गणेश कव्हर करेपर्यंत एकच धाव. विसरू नका, ठाणा क्रिकेटमध्ये अव्वल दर्ज राज्य केले टेनिस विश्वावर ठाण्याने वाघबीळ गावाच्या माध्यमातून. ठाणा लेदर क्रिकेटमध्ये सुद्धा अत्यंत अग्रेसर आहे. डीजे मध्ये मध्ये वाजवू नका. सामना सुरू आहे. गोलंदाज ज्ञानेश्वर डाके. ऑफ साईडला कट करायचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर बाहेर निघतोय. चांगलं केपिंग प्रकाश पाटील याच्या मार्फत. तर षटक संपते. पहिले धावसंख्या झाली आपण बघतोय 8 धावा करायचे अजूनही मैदानावरती आपण बघतोय 39. 24 चेंडू बाकी. धन्यवाद सचिन पाटील. आस्किंग रन रेट 9.90 खाली येते. 4 षटकामध्ये या 39 धावा करायचे. 47 टार्गेट दिलं होतं. 8 धावा करत असताना बिनबाद बाळकुम संघ, जसा उल्लेख केला बऱ्याच राहत मी की बाळकुम संघाने या संघासमोर वाघबीळच्या समोर 97 चेस केला होता. त्यामुळे ठाणा म्हणजे अग्रेशन, ठाणा म्हणजे ठसन क्रिकेट, ठाणा म्हणजे खुन्नस क्रिकेट, ठाणा म्हणजे लढाऊ क्रिकेट हे मी पाहिलं जवळ ठाण्याच्या क्रिकेटच्या माध्यमातून. फार मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये लेदर क्रिकेट सुद्धा खेळलं जातं. विसरू नका, अभिजित काळे जो महाराष्ट्रासाठी खेळला तो याच ठाण्याने दिलेला खेळाडू. नाचो नाचो सारे क्रिकेट वाली बीट पे, क्रिकेट वाली बीट पे, क्रिकेट वाली बीट पे, क्रिकेट वाली बीट पे. चित्रपटाचं गाणं ICCने BCCने फार मोठ्या जबाबदारी युनिसेफने सचिनवर टाकलेत. चेंडू इनसाइड लागून बॅकवर्ड करायला येतोय. कव्हर करेपर्यंत एक धाव. धावसंख्या झाली होती 9. युनिसेफ मुलांसाठी काम करणारी संघटना आहे विश्वाची. त्या संघटनेचे अँबॅसेडर आहेत सचिन रमेश तेंडुलकर. एक चांगला व्हिडिओ आम्ही ग्रुपला उद्या पाठवू. सुंदर व्हिडिओ आहे तो. हो, आपण पेल केले. क्लासिक शॉट बॅकवर्ड स्क्वेअरला क्षेत्ररक्षक आहेत. एकच धाव मिळणार का 2 बघायचंय. गुड फिल्डिंग, मॅग्निफिसंट फिल्डिंग डॉक्टर ज्ञानदेव यांच्या मार्फत. अप्रतिम क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षण एन्जॉय करणं, चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण करणं हीच तर ओळख आहे आगरी कोळी समाजाची. आगरी कोळी समाज नैसर्गिक शक्ती माँ भगवतीकडून त्यांना प्राप्त झालं. संपत्ती, प्रतिष्ठा, सन्मान. ओ क्लासिक. यावेळेला मात्र बॅकवर्ड स्क्वेअर लेग निवडलं. 4 धावा. सुरेख टायमिंग. मागच्या वेळेला स्क्वेअर विकेट खेळले होते. यावेळेला पाहिलं की तिथे कोणी फील्ड नाही. त्याचा पूर्ण फायदा घेत असताना धावसंख्या पोचते 14 वर. ब्युटिफुल शॉट आणि इथे ते मैदानावर शशीच्या बॅटमधून क्लासिक शॉट. ठाणा जिल्ह्याचं क्रिकेट का चांगलं या शॉटच्या क्लासवरून लक्षात येत असेल. नाझील मॅग्निफिसंट टेनिस विश्वातला अग्रेसिव्ह आघाडीचा एक फलंदाज ठाणे जिल्ह्याने दिलाय विसरता कामा नये. आणि फार मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये क्रिकेट खेळलं जातं. मग कल्याण डोंबिवली असो, भिवंडी असो आणि स्वतः ठाणा असो, फार मोठ्या प्रमाणात.
14 फॉर नो लॉस. 14 धावा, 33 धावा पाहिजेत 21 चेंडूंमध्ये. लाफ केला ऑन साईडला, झेल असणार. गणेश समोर आहे. झेल कसा काय गणेश कडून सुटू शकतो. चुका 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 आणि चुका. गुड रनिंग बिल्डिंग द विकेट. संतोष बोईर आणि शशी. धावसंख्या 16. प्रेशर प्रेशर. क्रिकेट असं सायकोलॉजिकल गेम म्हणतात. शारीरिक मानसिक क्षमतेचा अग्निपरीक्षा 30 मे पासून विश्वकप मध्ये बघाल, 23 मार्च पासून IPL मध्ये बघाल. पहिला सामना चेन्नई आहे आणि रॉयल चॅलेंजर्स आहेत MS आणि विराट. चेन्नई इथेच. फुलटॉस लाफ केला ऑन साईडला, क्षेत्ररक्षक पोहोचेपर्यंत 4 धावा. गुड शॉट. अप्रतिम टायमिंग शशी मार्फत. मॅग्निफिसंट टायमिंग. नाचो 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 सारी क्रिकेट वाली बीट पे. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. धावसंख्या 13. धावसंख्या शशीची 13. संघाची धावसंख्या 20. शशी ऑन 13. टीम स्कोर ऑन 20. स्टेप आउट चाललाय चेंडू. पुन्हा एकदा 4 धावा बघायला मिळतील असं चित्र दिसतंय. चेंडू सीमारेषेच्या वर 4 धावा. वॉट अ बॅटिंग. ऑन फायर शशी. अग्रेशन दाखवत असताना अजून एक चौकार या ठिकाणी ते त्यांच्या बॅटमधून प्रचंड बॅकलिप घेत असताना स्वतः पोचतात 17 वर. संघाला ते 24 वर आणि मैदानावर फक्त 16 धावा या षटकामध्ये कुठून काढलेत शशी आणि संतोष बोईरीने. आणि बाल्कुमच्या बॅटिंगची काय ताकद आहे, ठाण्याच्या बॅटिंगची काय ताकद आहे या ठिकाणी दाखवत असताना 47 चेस करत असताना 24 धावा लागलेत. 23 धावांची गरज आहे. 18 चेंडूचा गायक बाकी आहे आणि आस्किंग मॅन्डेट खाली पडतोय. आस्किंग मॅन्डेट आला 7:45 वर. मॅग्निफिसंट बॅटिंग. 18 चेंडू 23 धावा. बाल्कुम संघाला जिंकायला वाघबीळ समोर. धावसंख्या झाला ते स्कोर ट्रेंड बघू शकता. पिलोस या ठिकाणी वाघबीळ ऑरेंज कलर मध्ये आहे आणि बाल्कुम ग्रीन कलर मध्ये जे चेस करतात या ठिकाणी. यावेळी IPL लवकर आहे. विश्वकप असल्यामुळे 30 मेला. आणि भारताच्या संघातील विराट कोहली यांनी सगळ्या संघातील खेळाडूंना विनंती केली आहे वाईट गोष्टींपासून, वाईट सवयींपासून लांब राहायचं, फिट राहायचं, फिटनेसवर काम करायचं. 1983 ला विश्वकप जिंकला, 2011 ला जिंकला, 2019 ला जिंकू का हा प्रश्नचिन्ह आहे. इंग्लंडमध्ये विश्वकप होईल. तर धावसंख्या 24. अजूनही 23 धावांची गरज आहे. 18 चेंडूंचा खेळ बाकी आहे. आस्किंग मॅन्डेट 7:45. गोलंदाज गजानन डाके. वाघबीळचे गजानन डाके सज्ज आहेत. फिरकी गोलंदाज आहेत. ऑन साईडला 6 धावा असं चित्र दिसतंय. 8-6 नाही बघायचं. कार्यकर्ते दाखवतात चौकार. चेंडू बरोबर सीमारेषेच्या आतमध्ये पडून जात असताना काय बॅटिंग चालू आहे. संतोष बोईर या वेळेला. धावसंख्या 28. विस्फोटक फलंदाजी. ज्या संघाने या संघासमोर 97 धावा चेस केला तोच संघ या ठिकाणी ऑन फायर. संतोष बोईर आणि शशी. संतोष बोईर 11, शशी 17. संघाची धावसंख्या 28. धावा हवेत 19. चेंडू बाकी 17. 19 धावांची गरज. धन्यवाद डीजे. जब जरूरत है तब नहीं बजाते हो, जब नहीं जरूरत है तब बजाते हो. टाइमिंग बहुत इंपॉर्टेंट है. अगर आपने खाना नहीं खाया होगा तो खाना खा लीजिए ताकि आप माइंड फ्रेश हो जाए. और के डीजे कोई बात नहीं, लेकिन कल हमारा माइक का आवाज अच्छा होना बहुत जरूरी है. हरिराम पाटील यांचं आगमन होते. ओव्हर पिच आहे. मिस टाइम होते. जेल असण्याची शक्यता. जेल सुटते. हरिराम पाटील तर जेलकडे बघतायत आणि दोन्ही फलंदाज एकाच बाजूला. अपील होतो स्कॉरलेग पंचांकडे, महेशकडे. कोण बाद कोण बाद कोण बाद. उद्या आणि महेश ठरवतील कोण बाद. संतोष बोईर आणि शशी अशी कशी काय चूक करू शकतात. शशी बाद होतात. अत्यंत क्लासिक फलंदाजी केली शशीने. 7 चेंडूच्या सामोरे गेले. 9 मिनिटं राहिले. 17 धावा त्यांनी केल्या.
दोन क्लासिक चौकार त्यांच्याकडून बघायला मिळाला. अरिराम पाटील माझे मित्र, अत्यंत प्रेम करणारे आमच्या कॉमेंट्रीवर अरिराम पाटील यांचं आगमन होते. गावदेवी एक्सरचे वन ऑफ द सक्सेसफुल कॅप्टन आणि जवळच्या मित्रांचं आगमन होते. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागत आहे अरिराम पाटील नवघर ग्रामस्थ यांच्या मार्फत मास्टर्स स्पर्धेमध्ये. तुम्ही अरिरामच्या घरी जाल ना तर पूर्ण ड्रॉइंग रूम ट्रॉफीने भरलेलं आहे, पूर्ण ड्रॉइंग रूम. थँक्यू अरिराम फॉर कमिंग. धावसंख्या झाली 29. 18 धावांची गरज 16 चेंडूंमध्ये. 18 धावा पाहिजेत बाळकुम संघाला 16 चेंडूमध्ये. नवीन फलंदाज संतोष म्हात्रे, दोन्ही संतोष आहेत, भोईर आणि म्हात्रे. स्ट्राईकवर आता भोईर आहेत, नॉन स्ट्राईकला आहेत म्हात्रे. पंच आणि यष्टींच्या मधील वळसा घालून गोलंदाजी करायची एक पद्धत अरिराम पाटीलला माहिती आहे. पाडी मसूरकर एक काळ होता, गिरीश, नितीन, पाडी मसूरकर, चंदू या पद्धतीने गोलंदाजी करायचे. लाफ केला या पिच होता, झेल असण्याची शक्यता समोर होते. अजून एक फलंदाज बाद असं म्हणतात. चांगली पार्टनरशिप सुरू असते, एक पार्टनर बाद झालं की दुसरा लगेच बाद होतो. तेच झालं. अगोदर बाद झाले मैदानावरती आपण पाहिलं फलंदाज तो म्हणजे शशी आणि आता बाद झाला संतोष भोईर. 29 फॉर लॉस ऑफ 2. झेल घेतलं तानाजी याने. तानाजी मालसुरे छत्रपती शिवराय महाराष्ट्राचा आराध्य दैवत यांचे एक जबरदस्त शिलेदार. आणि तानाजी पॉवर लिफ्टर सुद्धा आहेत. 6 सुवर्ण पदक आहेत त्यांच्याकडे पॉवर लिफ्टर म्हणून. एशिया खंडामध्ये त्यांची निवड सुद्धा झाली होता. वन ऑफ द ग्रेट पॉवर लिफ्टर, मॅग्निफिसंट प्लेअर ऑफ इंडिया. आणि आता गोलंदाजीला आलेत मैदानावरती आता ते भूषण बोर, ठाणे जिल्हा महानगरपालिकेचे नगरसेवक, ठाणे महानगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक. बोलायचं तात्पर्य काय, समाजकार्य आम्ही करतोय, क्रिकेटवरचं प्रेम आमचं कमी नाही होणार. भूषण बोर मैदानावरती. क्रिकेट तुम्हाला आनंद देतं, क्रिकेट तुम्हाला फिटनेस देतं, क्रिकेट तुम्हाला खुश ठेवतं. बॉटमॅन ऑन साइडला प्लेस केले, गॅप मध्ये शॉट आहे, 4 धावा. फिल्डिंग बरोबर होत नाहीये, वाघबिल संघ जज करत नाहीये त्या ठिकाणी बरोबर. धावसंख्या 33. धन्यवाद डीजे. 33 धावसंख्या 33 धावा, 14 चेंडू 14 धावा, 14 चेंडू 14 धावा. 14 रन्स इन 14 डिलिव्हरीज. कोण जिंकणार, वाघबिल का बाळकुम? तुलाच वाट. 2 विकेट गेलेत, 8 विकेट बाळकुमकडे. मैदानात संतोष मात्र खेळतात 4 वर. भूषण अजून स्ट्राईक मिळायचा त्यांना. त्या नगरसेवकांना ड्रिल करत असताना 9 सेकंडला लेफ्ट हँड आहेत ते. पंचवी यष्टींच्या बघा वळसा घालून गोलंदाजी. ऑफ साईडला अंडरम बॉक्स साईड टॅप करत असताना शॉर्ट पॉइंटला पाठवलंय. क्षेत्ररक्षक कव्हर करेपर्यंत एक सिंगल. धावसंख्या 34 आणि आत्ता स्ट्राईक येत आहे नगरसेवक भूषण बोर यांच्याकडे. ठाणे महानगरपालिका, मीराबंदी महानगरपालिका. चेंडू शिल्लक आहेत 13 आणि धावा आहेत 13. धावसंख्या 34. या षटकात आतापर्यंत 10 धावा आलेत. धन्यवाद अल्लात. गोलंदाज आहेत आमचे गजानन डाकी. यष्टीला वळसा घालून पंच आणि यष्टींच्या मधून गोलंदाजी करतात. फिल्डिंग मध्ये काही चेंजेस करण्यात येते. या बघूया फिल्डिंग कुठल्या पद्धतीने आवतात. लेफ्ट हँडर आले, शॉर्ट थर्डमॅन आहे. कव्हर पॉइंट लाईक फिल्डर आपण बघतोय. कव्हर लाईक क्षेत्ररक्षक आहे, लॉंग ऑफ लाईक क्षेत्ररक्षक आहे, लॉंग ऑन लाईक क्षेत्ररक्षक आहे, मिड ऑन लाईक फिल्डर आहे. वाईडिश मिड ऑन म्हणून, मिड ऑन नाही, शॉर्ट मिड विकेट आहे, स्क्वेअर लेग आहे. हा पहिला चेंडू उचलला नगरसेवक भूषण बोईवणी आणि इट इज अ 6. वॉट अ शॉट. नगरसेवक षटकार. वॉट अ शॉट. याचाच तर ड्रिल करत आहे केव्हापासून ते 9 सेकंडला आल्याबरोबर चेंडूला उचललं. चेंडू सीमारेषे जवळ 6 धावांसाठी. धावसंख्या 40. फक्त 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 7 धावा आहेत. याच संघा अगेन्स्ट बाळकुम संघाने 12 चेंडूमध्ये 53 धावा कुठलेत भूषण यांनीच, नगरसेवक यांनी. अशी त्यांची विस्फोटक फलंदाजी आहे. 21 चेंडूत 123चा विक्रम आहे भूषण बोर यांचा. या षटकामध्ये तब्बल 16 धावा आले. आता 12 चेंडू बाकी आहेत, 7 धावा पाहिजेत.
2 षटकामध्ये बाळकुम संघाने कुठून 32 धावा कुठलेत या ठिकाणी. गणितच बिघडून टाकलं. 12 चेंडू 7 धावा. आस्किंग रन रेट खाली पडतोय 3.5 प्रति षटकाच्या मागे. भूषण बोल मैदानावर नगरसेवक 123चा विक्रम आहे त्यांचा. 6 वर खेळत आहेत. संतोष म्हात्रे 5 वर. गोलंदाज आलेत आता दीपक पाटील. भावपूर्ण शब्दाने आमच्या दीपक शाहला सुद्धा एक काळ त्यांनी गाजवला टेनिस विश्वामध्ये, त्यांची आठवण होते. दीपक शाह लिजंड क्रिकेटर. मागच्या वर्षी श्रद्धांजली चषक झालं, या वर्षी सुद्धा होईल. भीमार होता. दोन्ही पंचांकडे मी बघतोय चेंडू ट्रॅव्हल झाला, तो डीप मध्ये फाईनला गेला आणि इट इज अ बाउंड्री. अजून 4 धावा ऍड होत आहेत. 44 धावा. फक्त 3 धावांची गरज. बरं दीपक पाटीलकडे स्ट्राईक आहे. भूषण बोरकडे स्ट्राईक असताना या चेंडू सामना संपला असता. 44 धावा झाल्या. 3 धावांची गरज. 44 ना 45 बाउंड्री होती. येस 2 धावांची गरज. हॅलो डीजे बिलकुल बरोबर नाही. मला खेदाने सांगावं असं वाटतं. नॉर्मली राजू पाटीलच्या टुर्नामेंटला असं कधीही डीजे नसतं. मी एवढी वर्ष कॉमेंट्री करतोय त्यांच्यासाठी. आज काहीतरी चुकतंय. अर्थिंग तरी दिलेलं नाही आहे. स्पीकर नीट नाही आहे. मशीन नीट नाही आहे. मला माहिती नाही आहे. बाउंड्री सामना जिंकलेला आहे. अभिनंदन बाळकुम संघाचं. बाळकुम संघाचे मनपूर्वक अभिनंदन. कैलास भोईर, संतोष भोईर, नितीन हजारे, भूषण भोईर, रुपेश भोईर, देवेंद्र पाटील, संतोष म्हात्रे, तुलसीदास भोईर, दीपक भोईर, इंद्रपाल जोशी, हेमंत भोईर, विक्रम भोईर, शशिकांत भोईर आणि भूषण भोईरला कोण विसरेल. वॉट अ शॉट, वॉट अ क्लासिक 6. तर अभिनंदन. तर प्रथम फेरीत ते सगळे सामने संपलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी पहिला सामना मुर्दा घोडबंदर विजयी झाला. मीरा मोरवा विजयी झाला. ओळा गोडदेव विजयी झाला. बाळकुम वाघबीळ